Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. एकनाथ शिंदे यांनी पुकारलेल्या बंडाचा शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून विरोध करण्यास सुरुवात केली आहे. शिंदे समर्थक आमदार तानाजी सावंत यांच्या पुण्यातील कार्यालयाची संतप्त शिवसैनिकांनी तोडफोड केली आहे. पुण्यातील बालाजीनगर भागात सावंत यांचे हे कार्यालय आहे. तेथील या कार्यालयाची तोडफोड संतप्त शिवसैनिकांनी केली आहे. शिंदे समर्थक आमदारांना धडा शिकवला जाईल असा इशारा काही शिवसेना नेत्यांनी यापूर्वी दिला होता. त्यानंतर शिवसैनिकांनी सावंत यांच्या कार्यालयालाच धडा दिलाय. सावंत हे सत्ता असताना शिवसेनेत आले आणि त्यांनी सर्व पदं उपभोगली आणि आता पक्षाशी गद्दारी केली आहे असा आरोप शिवसैनिकांनी केलाय. गद्दारांना धडा शिकवण्याची सुरुवात पुण्यात झाली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकारे आंदोलन केलं जाईल असा इशारा संतप्त शिवसैनिकांनी दिलाय. पुण्यातील आमदार तानाजी सावंत यांच्या कार्यालयाची संतप्त शिवसैनिकांनी कशा प्रकारे तोडफोड केली आहे याची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.